चिक्कोडी निप्पाणी तालुक्यातील खडकलाट मांजरी अंकली यड्डूर चंदूर परिसरासह शहरी आणि ग्रामीण भागात गुरुवारी वटपौर्णिमा सण मोठ्या उत्साहात आणि विविध उपक्रमांनी साजरी करण्यात आली. गावागावात महिलांनी गटागटाने जाऊन वडाच्या वृक्षांचे पूजन केले. सात जन्म हाच पती मिळावा व त्याला दीर्घायुष्य मिळावे यासाठी सुवासिनींनी पारंपरिक वेशभूषेत वडाच्या वृक्षाची विधिवत पूजा केली. एकमेकींना हळदी कुंकू देऊन ओटी भरून मनोकामना केले. यावेळी पारंपरिक कातापदराच्या साड्या आणि शालू नेसून महिला यावेळी सहभागी झाल्या होत्या. एकूणच चिक्कोडी निप्पाणी तालुक्यात महिलांचा सण वटपौर्णिमा सण मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आला. हा वटसावित्रीचा व्रत आपण आपल्या नवऱ्याच्या आयुष्यासाठी आयुष्य वाढून देत म्हणून करतो. मग हे करताना आपण जे सावित्रीनं सत्यवानासाठी हे व्रत केलेलं आहे त्यासाठी आपण ह्याचं म्हणजे ह्याची पूजा व्रत कथा ह्याचं एक आपलंच एक वैशिष्ट्य आहे. आणि आपल्या धर्मामध्ये की नाही याला एक खूप अगदी एक महत्वाचं स्थान आहे. त्यामुळं आम्ही सगळ्या बायका आमच्या नवऱ्यासाठी जन्मोजन्मी सात जन्म कारण की हा म्हणजे जे हे सावित्रीने आपल्या नवऱ्यासाठी सात जन्म मला हाच नवरा मिळून दे म्हणून तिनं केलेला हा व्रत आहे.